नमस्कार, रेखास कुकिंगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कंटोळ्याची भाजी बनवणार आहोत. त्याला देशी कारलीसुद्धा म्हणतात. तर ती कशी बनवायची खूपच साधी आणि सोपी पद्धत आहे, बघूया. सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तेल छान गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झाले की आपण त्याच्यात 1 चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे छान तडतडले की त्याच्यात आपण थोडीशी हिंग टाकून घेऊ. त्यातच आपण अर्धा चमचा हळद टाकून घेऊ आणि जी आपण देशी कारली कंटोळा म्हणतो ते त्याच्यात टाकून घेऊ आणि त्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे. खूपच चवीला छान असते आणि खूपच हेल्दी भाजी आहे. ही फक्त पावसाळ्यातच भेटते. छान असं मिक्स करून घेऊ. 2 ते 3 मिनटं आपण त्याला असं हलवत राहायचं आहे. छान मिक्स झाले की आता आपण त्याच्यावर 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि अधूनमधून 2 ते 3 वेळा झाकण काढून त्याला हलवून घ्यायचं. ते झाकण काढून आता आपण त्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. म्हणजे खाली करपणार नाही. आपण पाणी न टाकता त्याला बनवायची. तर परत आपण 2 मिनटासाठी त्याच्यावर झाकण ठेवू. 2 मिनटं झालेले आहेत. एकदा चेक करू. छान असं शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ. लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. ते टाकून आपण छान व्यवस्थित परतून घेऊ. शेंगदाण्याचा कूट टाकला आहे म्हणून ती खाली लागू शकते, म्हणून गॅस कमी करायचा आणि छान अशी परतून घ्यायची. तर छान परतून झालेली आहे. परत 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं. म्हणजे छान असे मसाले त्याच्यात मुरले जातील. 2 मिनटं झालेत. झाकण एकदा उघडून परत एकदा त्याला आपण मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स झालेलं आहे. तर चेक केलं, छान असे शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून छान असं 2 ते 3 मिनटं तसंच राहू द्यायचं. नंतरच भाजी खायला घ्यायची. तर खूपच झटकीपट बनणारी आपली कंटोळ्याची भाजी आहे आणि लवकर शिजते. पाण्याची जरासुद्धा गरज लागत नाही. तर व्हिडिओ कसा आवडला का नाही ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.